नमस्कार, माझं नाव अंकिता मंगेश ठाकूर, शिवडाव माध्यमिक विद्यालय शिवडाव, तालुका कणकवली. ही कल्पना मला कशासाठी सुचली की माझ्या काकांचं गॅरेज आहे, त्याच्यात मी गेलेले आणि तिथे बंद झालेल्या बॅटऱ्या होत्या. त्या पाहून मनात एक विचार आला की या बॅटऱ्यांचा पुनर्वापर का करू शकत नाही आपण. त्यानुसार मी सरांना आयडिया दिली आणि त्यानुसार आमचं पुढचं काम सुरू झालं. आणि त्यानंतर आम्ही या बॅटरीला एक नवीन या बॅटरीपासून ऊर्जा निर्मिती केली आहे. आपल्या घाईच्या दुनिये साध्या यंत्राची फार मोठी आवश्यकता असते. त्यातील महत्त्वाचे यंत्र म्हणजे वाहने, आणि वाहनांमध्ये जी बॅटरी वापरतात तिला ॲसिड सेल बॅटरी असं म्हणतात. त्यामध्ये इलेक्ट्रोलाईट म्हणून काय असतं, तर सल्फ्युरिक ॲसिड असतं. आणि आपल्याला माहीत आहे की सल्फ्युरिक ॲसिड आपल्या त्वचेवर सांडलं तर आपल्याला इजा होऊ शकते. त्यामुळेच आम्ही जे तोटे होतात सल्फ्युरिक ॲसिडपासून, ते तोटे टाळण्यासाठी आम्ही ही बॅटरी तयार केलेली आहे. आमच्या या प्रतिकृतीचं नाव आहे तुर्टीची कमाल बॅटरीची धमाल. सर्वप्रथम आम्ही काय केलं आहे की एक खराब झालेली बॅटरी घेतली आहे. ती सोडियम बाय कार्बोनेट, म्हणजे जो आपण जेवणात रेग्युलर सोडा वापरतो, त्या सोड्याने ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर 1:60 या प्रमाणात, म्हणजे 10 ग्रॅम तुर्टी आणि 80 मिली पाणी याचं मिश्रण करून यात ओतलं आहे. त्यानंतर ही बॅटरी चार्ज केली आहे. चार्ज केल्यानंतर ही बॅटरी आपल्याला उत्तम प्रकारे वीज देऊ शकते. ह्यामध्ये रचना कशी आहे, तर हा बॅटरी बॉक्स आहे तो जाड एबोनाईट व्हल्कनाईटपासून बनवलेला असतो किंवा बिटुमिन पारित असतो. याच्यात पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन प्लेट्स असतात. पॉझिटिव्ह प्लेट्स लीड पॅरॉक्साईड आणि निगेटिव्ह प्लेट्स पॉझिरेटपासून बनवलेल्या असतात. ॲसिड बॅटरी आणि आमची आल्मविहरी तुर्टीची बॅटरी याच्यात फरक काय आहे नेमका, तर ॲसिड बॅटरीमध्ये इलेक्ट्रोलाईट म्हणून सल्फ्युरिक ॲसिड असतं. त्याच्यात सल्फरचा एकच अणू असतो. त्याचे रेणूसूत्र H2SO4 असं आहे. त्याच्यामुळे ॲसिडपासून आपल्याला इजा होऊ शकते. वाहनांमध्ये जर याची गळती झाली तर वाहनांचे पार्ट्स खराब होतात. आणि आमच्या ॲलम बॅटरीमध्ये काय आहे, तर तुर्टीचं पाणी आहे. त्याचं रेणूसूत्र असं आहे Al2SO4 3. याच्यात सल्फरचे 3 अणू आहेत. त्याच्यामुळे ही बॅटरी ॲसिड बॅटरीपेक्षा लवकर चार्ज होते आणि तिप्पट अधिक काळ टिकते. आणि याचे आपल्याला खूप फायदे आहेत. ॲसिड जर आपल्या हातावर वगैरे सांडलं तर मग असे सांगितल्याप्रमाणेच आपल्याला इजा होऊ शकते. पण तुर्टी ही आपल्या रोजच्या व्यवहारातील वस्तू आहे. पाणी निवळण्यासाठी किंवा दाढी करण्यासाठी निर्जंतुक म्हणून आपण तुर्टीचा वापर करतो. आमच्या या बॅटरीचे 6 फायदे आहेत. पहिला फायदा असा की यातमध्ये तुर्टीचं पाणी असल्यामुळे ही बॅटरी पूर्णतः गंजविहरित आहे. हिला गंज पकडत नाही. जर या बॅटरीचा ओव्हरफ्लो झाला तर काही शारीरिक इजा होत नाही. बॅटरीचा आकार अत्यंत लहान आहे. आपण सहज कुठेही घेऊन जाऊ शकतो. हाताळण्यास अत्यंत सुलभ आहे. आपल्या घरातील लाईट्स वगैरे अचानक गेली तर आपण या बॅटरीचा वापर करू शकतो. आणि ही बॅटरी ॲसिड बॅटरीपेक्षा लवकर चार्ज होते आणि तिप्पट अधिक काळ टिकते. अशा प्रकारे आमच्या या मॉडेल्सचे 6 फायदे आहेत. आणि आमच्या या मॉडेल्समध्ये विशेष आहे की याच्यापासून कोणती शारीरिक इजा होत नाही, पर्यावरणाचं प्रदूषण होत नाही, आणि आम्ही विशेष म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ बनवलेलं आहे. थँक्यू.